नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या घडामोडी दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संगवी आहे. संगवी, गोव्यात आज काय घडलं आहे, काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे? दिनेश, विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपाने गोव्यामध्ये सिलेंडर मोफत देणार असल्याचं सांगितलं होतं. वर्षातले 3 सिलेंडर हे मोफत देणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र 8 महिने झाले आणि त्यानंतर 8 महिन्याची सत्ता भोगूनही यामध्ये कुठेही वाच्यता केली गेली नव्हती. आणि आज सरकारने सांगितलेलं आहे की आता आम्ही ते सिलेंडर देणार आहोत, मात्र त्याला काही निकष असणार आहेत आणि त्या निकषानुसारच सिलेंडर हे 3 आहेत ते मोफत देण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे सगळ्यांनाच मिळेल असं सांगता येत नाही. दुसरी बातमी आहे ती म्हणजे मोपा विमानतळाची. मोपा विमानतळाचं आता उद्घाटन हे 8 डिसेंबर रोजी करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मात्र गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई आहेत, त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्यावर निशाणा साधलाय. ते म्हणतात की घाईघाईत जर हे मोपाचं जे लोकार्पण करत आहेत मुख्यमंत्री, तर त्याच्यामागे कुठेतरी संशयास्पद कृती दिसते आहे आणि नक्कीच त्यामध्ये घोटाळा असू शकतो आणि हा घोटाळा लपवण्यासाठी घाईघाईत हे मोपाचं लोकार्पण केलं जाते. तिसरी बातमी आहे ती म्हणजे फोंड्यातल्या खांडोळा इथं जो महागणपती आहे तिथं 17 ऑगस्ट रोजी चोरी झाली होती आणि प्रभावळसहित इतर सामान चोरीला गेलं होतं. जवळपास 10 लाखांचं हे सामान होतं आणि तब्बल 3 महिन्यानंतर पोलिसांना चोरट्याचा शोध लागलेला आहे. संतोष कुमार दास असं या चोरट्याचं नाव आहे. त्याला लवकरच कोर्टात हजर करणार आहेत. दिनेश, धन्यवाद संगवी या माहितीबद्दल. संगवी जसं म्हणाली की मोपा विमानतळाच्या उद्घाटनाच्या घाईवरून आता विरोधी पक्षांनी सरकारवर आरोप सुरू केले आहेत. पण त्याचबरोबर या विमानतळाला नाव कुणाचं द्यावं यावरूनही सुरू झालेला वाद आता चांगलाच पेटलेला आहे. भाऊसाहेब बांदोडकर, मनोहर पर्रीकर आणि आता जॅक सिक्वेरा यांचंही नाव या विमानतळाला देण्याची मागणी होऊ लागली आहे. याबद्दलचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या तयारीला वेग. प्रतिष्ठेच्या सुवर्ण मयुरासाठी 12 आंतरराष्ट्रीय आणि 3 भारतीय चित्रपटांमध्ये स्पर्धा. तब्बल 1.5 वर्षांनंतर गोवेकरांना दिसलं कला अकादमीचं नवं रूप. मंत्री म्हणतात उद्घाटनाची घाई नाही, आधी काम पूर्ण होणं महत्त्वाचं. सोनाली फोगट हत्या प्रकरणात अटक केलेला गोव्याचा ड्रग पेडलर एडविन न्यून्स हा देशभरातला ड्रग सप्लायर. हैदराबाद पोलिसांच्या तपासातून पुढे आली माहिती. सहा वर्ष चाललंय सिंगम फेम दोनापावला जेटीच्या दुरुस्तीचं काम. नव्या पर्यटन हंगामातही पर्यटकांची निराशा. मिरामार समुद्र किनाऱ्यावर चालते बेकायदेशीर पर्यटक बोट. पर्यटकांच्या सुरक्षेच्या साधनांचा अभाव. आणि त्रिपुरी पौर्णिमेच्या उत्सवासाठी साखळीची वाळवंटी नदी सजली. हजारो विठ्ठल भक्त साजरा करणार दीपोत्सव. गोव्यातल्या मोप आंतरराष्ट्रीय विमानतळाला कुणाचं नाव द्यायला हवं यावरून गोव्यात सध्या बरेच वादविवाद सुरू आहेत. या विमानतळाला गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकरांचं नाव द्यायचं असा ठराव घेत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने थेट पंतप्रधानांना पत्र लिहिलंय. मुख्यमंत्री म्हणतात की बांदोडकर की पर्रीकर हा निर्णय हवाई नागरी उड्डाण मंत्रालय घेईल. या वादात आता आणखीन एक ट्विस्ट आलाय, तो असा की गोव्याला महाराष्ट्रात विलीन होण्यापासून वेगळं ठेवत गोव्याची स्वतंत्र ओळख निर्माण करणारे नेते जॅक सिक्वेरा यांचं नाव मोपा विमानतळाला द्यावं अशी मागणी गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी UGDPचे नेते चर्चिल आलेमाव यांनी केली आहे. त्यामुळे उद्घाटनाआधीच या विमानतळावर नेत्यांची विमानं धावू लागले आहेत. मोप विमानतळाचं काम पूर्ण झालेलं नसतानाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होईल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर करताच विमानतळाच्या नामकरणाच्या वादाने उचल खाल्ली आहे.
पेडणेत रमाकांत खलप आणि भाजप विहित पक्षाच्या नेत्यांनी भाऊसाहेब बांदोडकरांच्या नावाचा आग्रह धरीत पेडणेत काही दिवसांपूर्वीच आंदोलन सुरू केलंय. मोर्जी ग्रामसभेतही विमानतळाला बांदोडकरांचं नाव हा ठरावाचा मुद्दा झालाय. इतकंच नाही तर महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने थेट पंतप्रधान आणि भाजप अध्यक्ष JP नड्डा यांनाच पत्र पाठवलंय. भाऊसाहेब बांदोडकर हे गोंयचे भाग्यविधाते आणि कांयच करुना अशें ना. प्रत्येक भाऊसाहेब बांदोडकर हेच खरं तर गोव्याचे भाग्यविधाते आहेत. असं कुठलं क्षेत्र नाही की ज्यात भाऊसाहेबांचं योगदान नाही. गोव्यातल्या पायाभूत सुविधांची सुरुवात असो, शेती क्षेत्र असो, फळबाग लागवड असो, भाषांचं जतन असो, विशेषतः शिक्षण क्षेत्र, ह्या सगळ्यांचाच पाया भाऊसाहेबांनी घातलाय. ते सतत 12 वर्ष मुख्यमंत्री होते आणि त्यांनी विरोधी पक्षाला सोबत घेऊन गोव्याचा विकास केलाय. म्हणून आमच्या पक्षाने ठराव घेतला आहे की या विमानतळाला भाऊसाहेबांचंच नाव द्यावं. तसं पत्र आम्ही पंतप्रधान मोदी तसंच भाजपा अध्यक्ष JP नड्डा, अमित शहा इतकंच नाही तर नागरी उड्डाण मंत्री आणि राज्यपालांनाही देतोय. पत्र प्रायम मिनिस्टरा धाडचे, भारतीय जनता पक्षाचे जे अध्यक्ष आसा नड्डा तांकां धाडचे, होम मिनिस्टर अमित शहाक धाडचे, एविएशन मिनिस्टर सिंधियाक धाडचे आणि ताजे भायर जे जे कोण लागता, गव्हर्नर आसूं, चीफ मिनिस्टर ऑफ गोवा आसूं, गोंयचो गव्हर्नर आसूं किंवा आमचे फडणवीस. मोप विमानतळाला भाऊसाहेब बांदोडकर की मनोहर पर्रीकर यांचं नाव द्यावं यावरून सध्या वाद सुरू आहेत. हे कमी म्हणून की काय, गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते चर्चिल आलेमाव यांनी या विमानतळाला UGDP पक्षाचे संस्थापक आणि गोव्याचे पहिले विरोधी पक्षनेते जॅक सिक्वेरा यांचं नाव द्यावं अशी मागणी केली आहे. जॅक सिक्वेरा यांनी ओपिनियन पोल घेणं केंद्र सरकारला भाग पाडलं नसतं तर बांदोडकरांच्या इच्छेनुसार गोवा महाराष्ट्रात विलीन झाला असता आणि गोव्याची ओळखच निर्माण झाली नसती असं आलेमाव यांचं म्हणणं आहे. पर्रीकरान वायट वस्तू मनोहर पर्रीकरांनी विकास केला असं नाही, विकास केलाच. पण पर्रीकराच्या ऐवजी एखाद्या ख्रिस्ती नेत्याचं नाव विमानतळाला का नको? मला वाटतं की जॅक सिक्वेरा यांचं नाव मोपा विमानतळाला द्यायला हवं. कारण जॅक सिक्वेरा होते म्हणून आज गोव्याला 40 आमदार दिसत आहेत. जॅक सिक्वेरामुळेच गोव्याचं अस्तित्व अबाधित राहिलं. सिक्वेरा यांच्यामुळेच गोव्यात जनमत चाचणी घेण्यात आली आणि गोवा महाराष्ट्रात विलीन होण्यापासून वाचला. अन्यथा आज गोवा हे गोवा म्हणून उरलंच नसतं. सेम जालो तेजे कोणी जायत कोणी नांव घातलें हांव हॅपी. पूण आमच्या जागशिकाराचें नांव आसपाक जाय, कित्याक जागशिकेर नांव जाल्यार गोंया वयतालें न्ही इतलेंच. या सगळ्या वादावर काँग्रेस आणि गोवा फॉरवर्डच्या पुढाऱ्यांनी ताशेरे ओढलेत. विमानतळाचं काम अपूर्ण असताना मुख्यमंत्र्यांना उद्घाटनाची घाई का असा सवाल विचारत या विमानतळाला भाजपा सरकारने दिवंगत नेत्यांची नावे देण्याऐवजी आपल्या भ्रष्टाचारी नेत्यांची नावे द्यावीत असा टोला लगावलाय. Why you want to name this airport after some departed leaders? You all have done corruption and you all are trying to bring. दिवंगत नेत्यांची नावं प्रकल्पांना का देता? तुम्ही त्या प्रकल्पात भ्रष्टाचार करणार आणि एखाद्या नेत्याचं नाव त्या प्रकल्पाला देणार. मग त्या नेत्याचीच प्रतिमा नाही का मलिन होत? आता अटल सेतूचेच उदाहरण घ्या ना. अटल बिहारी वाजपेयींचं नाव या पुलाला देऊन त्यांची प्रतिमा भाजपाच्याच सरकारने मलिन केली आहे. त्यापेक्षा जिवंत नेत्यांचीच नावे द्या ना. आता हेच बघा ना, गुजरातमध्ये सरदार वल्लभभाई पटेल यांचं नाव काढून त्या स्टेडियमला नरेंद्र मोदी यांचं नाव देण्यात आलंच ना. लिस्ट काढा अशा नेत्यांची, लोकांना सर्व ठाऊक असतं. One stadium which was named after Sardar Vallabhbhai Patel, ताजे नाव चेंज करून the serving, living Prime Minister Narendra Modi's name has been put. So do something. Why spoil the name of departed leaders? Put the name of the most corrupt ministers. I think so people will also accept, and we all know who are the corrupt people. Make one list, each project to be named after the corrupt ministers, either in terms of seniority or whatever. सरकारान आता एक नवी कंट्रोवर्सी सुरुवात केल्या की मोपा एअरपोर्टार नाव कोणाचे घालचे. सरकारनेच हा वाद तयार केलाय. मोपाचं काम पूर्ण व्हायच्या आधीच त्याच्या उद्घाटनाचा घाट घातला जातोय. यासाठी आहे हे सगळं. प्रमोद सावंत तयार आहेत म्हणून उद्घाटन नको. मोपा विमानतळ तयार असायला हवा. प्रमोद सावंत तयार आहा त्यांना उक्तावण करपाची गरज ना. मोपा एअरपोर्ट शुड बी इनॉग्रेटेड वेन इट इज रेडी, not when Pramod Sawant is ready, because Pramod Sawant is ever ready, because none of this infrastructure, for example the Mopa airport or the Zuari bridge, has been initiated by him.
इट इज ओनली गेटिंग कम्प्लिटेड इन हिज टेन्युअर. ताणें कांयच करूंक ना हे इन्फ्रास्ट्रक्चर येवपा खातीर. खरं तर सरकारं येत असतात आणि जात असतात, पण विकास प्रक्रिया ही निरंतर प्रक्रिया असते. कोणत्याही प्रकल्पाला एखाद्या नेत्याचं किंवा महान व्यक्तीचं नाव देणं हा त्या व्यक्तीचा सन्मान जरूर असतो, पण असे प्रकल्प सहसा त्या ठिकाणाच्या नावावरूनच जनता लक्षात ठेवत असते. त्यामुळे हा वाद अधिक भडकू न देता तो थांबवणं सर्वांच्याच हिताचं आहे. उपेंद्र नाईक, विराज कामत आणि वर्षा अश्वेकरसह ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक गोमंतक TV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. जाता जाता गझल सम्राट कवी सुरेश भट यांच्या शब्दात सांगायचं झालं तर जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही. फुकाचे काय शब्दांना मिळे दिव्यत्व सत्याचे, घराची राख रांगोळी कपाळी लावतो आम्ही. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.